आमच्या बागेतल्या भेंड्यांची हार्वेस्ट. आजच्या व्हिडिओमध्ये भेंडीच्या झाडाचा बियांपासून कापणीपर्यंतचा प्रवास मी दाखवलेला आहे. मी हे सीडलिंग मिक्सचर बनवून घेतलं आहे. 50% माती, 30% गांडूळ खत आणि 20% कोकोपीट. आणि याच्यात मी आता या भेंडीच्या बिया लावणार आहे. आज 25 डिसेंबर आहे आणि आज या बिया मी याच्यात लावणार आहे. सीडलिंग मिक्सचरवरती अशा प्रकारे बिया टाकून त्याच्यावरती आता मातीचा लेअर टाकूयात. तुम्ही या बिया डायरेक्टली मोठ्या कुंडीतही लावू शकता किंवा टिश्यू पेपर मेथडनी जर्मिनेट करून मोड आल्यावरही मोठ्या कुंडीत ट्रान्सफर करू शकता. आता लावलेल्या बियांना हळूवारपणे मी पाणी देणार आहे. सीडलिंग मिक्सचरपेक्षा टिश्यू पेपर मेथड किंवा डायरेक्ट सोईंग मेथड भेंडीच्या बियांसाठी बरी पडते, कारण भेंडीच्या बाबतीत त्याच्या टॅपरूटना अजिबात धक्का लागला नाही तर झाडं जास्त चांगली वाढतात. पण मी सीडलिंग मिक्सचरमध्ये बिया लावल्यानंतर हे वाचलं. आता 3 दिवस झालेले आहेत, त्याला बियांना मोड यायला सुरुवात झाली आहे. त्यामुळे मग मी लगेच हे ग्रोबॅगमध्ये शिफ्ट करायचं ठरवलं. तुम्ही बघू शकता की हे अशा प्रकारे छोटे छोटे मोड आलेले आहेत. ही माझी 18x26ची ग्रोबॅग आहे. 18 उंची आणि 26 डायमीटर. याच्यात आता मी भेंडीच्या ज्या सीड्स आहेत त्या जर्मिनेट झाल्यात, त्याच्यात आता लावून टाकणार आहे मी. या ग्रोबॅगेत मी पालापाचोळा टाकणार आहे. मोठी ग्रोबॅग असली की एवढी माती कुठून आणायची, ही ग्रोबॅग कशाने भरायची हा प्रश्न असतो. म्हणून याच्यात मी खाली भरपूर पालापाचोळा टाकणार आहे. त्याच्यात जवळजवळ अर्धी ग्रोबॅग भरून मी वाळलेली पानं घातली आहेत. हे मस्त तयार झालेलं कंपोस्ट मी याच्यावर घालते. तर थोडंसं मी पसरवून घेते. कंपोस्टमध्ये ॲक्टिव्ह मायक्रो ऑर्गॅनिझम्स असतात, त्यामुळे खालचा जो पालापाचोळा आहे त्याचंही विघटन व्हायला या कंपोस्टमुळे मदत होईल. या कंपोस्टवरती मी आता माझं पॉटिंग मिक्स टाकून घेतलं आहे. याच्यात मी 60% माती आणि 40% गांडूळ खत असं टाकलेलं आहे आणि त्याच्यात 1 मूठ बोन मील पावडरही मिसळलेली आहे. आता या पॉटिंग मिक्समध्ये मी माझ्या बोटांनी 1-1 इंचाचे छोटे खड्डे करून घेणार आहे आणि मग त्याच्यामध्ये मोड आलेल्या भेंडीच्या बिया मी लावणार आहे. एक एक करून मोड आलेल्या या भेंडीच्या बिया मी माझ्या मोठ्या ग्रोबॅगमध्ये लावत जाणार आहे. जास्त सीड्स मी लावते आहे आणि फायनली 9 हेल्दी झाडं मी यातली ठेवणार आहे. मला सीडलिंग मिक्सचरमधून मोड आलेल्या बिया शोधून काढून याच्यात लावायला थोडे कष्ट पडले. याच्यापेक्षा मी टिश्यू पेपर मेथड किंवा डायरेक्ट सोईंग मेथड वापरली असती तर ते जास्त सोयीचं पडलं असतं. तुम्ही जेव्हा लावाल तेव्हा टिश्यू पेपर मेथडनी सीड्स जर्मिनेट करून मग लावा किंवा डायरेक्टली मातीत लावून टाका. ती जास्त सोपी मेथड आहे. या लावलेल्या बिया मी पुन्हा सीडलिंग मिक्सनीच कव्हर करून घेतलेल्या आहेत. आज 31 डिसेंबर आहे. सीडलिंग मिक्सचरमध्ये बिया लावून आज 6 दिवस झालेत आणि 3 दिवसापूर्वी आपण या ग्रोबॅगमध्ये शिफ्ट केल्यात. आता काही बियांना छोटे कोंब वर आलेले आहेत आणि छोटी हिरवी पानं दिसायला लागलेली आहेत. यापैकी 9 हेल्दी झाडं आपण ठेवणार आहोत आणि वाढवणार आहोत. आपण ज्या भेंडीच्या बिया लावल्या होत्या त्याची झाडं आता मोठी झाली आहेत. यात एका ठिकाणी 2-2, 3-3 सीड्स आलेले आहेत. सो यातली जी जरा अनहेल्दी वाटत आहेत किंवा छोटी वाटत आहेत ती आपण काढून ठेवणार आहोत आणि मोठी सीडलिंग्स, चांगली रोपं इथे आपण शिल्लक ठेवणार आहोत. ही भेंडीची झाडं आहेत. यातलं इथे अजून एक झाड होतं जे मी ट्रान्सप्लांट करून इथे लावलं आहे आणि आता इथे जी एका ठिकाणी 2 झाडं आली आहेत किंवा इथे एका ठिकाणी 3 आली होती ते ट्रान्सप्लांट केलं. इथे 3 होती, त्यातलं एक मी काढून टाकलं. सो हे थिनिंग आपण करणार आहोत. या 2 पैकी हे आहे, हे मी काढून टाकणार आहे आणि या 2 पैकी हे आहे ते मी काढून टाकते. सो आता ही एवढी भेंडीची झाडं आपण 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 अशी ठेवलेली आहेत. आपली भेंडीची झाडं लावून आज 30 दिवस झालेले आहेत. 24 जानेवारी आहे आज. भेंडीची झाडं छान वाढत आहेत. 30 दिवसात खूप छान ग्रोथ दिसून येते.
मी दर 15 दिवसांनी या ग्रो बॅगला 3 मुठी गांडूळ खत घालते, तसं घातलेलं आहे. आपल्या भेंडीच्या झाडांना आता छोट्या छोट्या कळ्या दिसायला लागलेल्या आहेत. या स्टेजला जास्त न्यूट्रिशनची गरज भासते, त्यामुळे बाकी खताबरोबरच मी आता याला जीवामृतसुद्धा देणार आहे. मी माझ्या सगळ्याच झाडांना रेग्युलरली जीवामृत देते. तुम्हाला जर माझ्याकडून जीवामृत घ्यायचं असेल किंवा माझा जीवामृताचा व्हॉट्सॲप ग्रुप जॉईन करायचा असेल तर व्हिडिओ खाली कमेंट करून सांगा. भेंडीच्या झाडाला आज पहिलं फूल आलेलं आहे. थोडंसं जास्वंदीसारखं दिसणारं फूल आहे. भेंडीचं झाड हे जास्वंदीच्याच फॅमिलीतलं आहे, त्यामुळे तसंच ते फूल आहे. आता याला पुढे भेंडी येईल. भेंडीच्या झाडाची ही फुलं खूपच आवडतात मला. किती सुंदर आणि देखणं फूल आहे जास्वंदीसारखं, आणि या छोट्या कळ्या आहेत त्याही भेंडीसारख्याच दिसत आहेत. आणि हे कालचं फूल आहे ज्याच्या खाली आता भेंडी तयार व्हायला सुरुवात झाली आहे आणि वरती कळी आहे. भेंडीच्या झाडावरती आता छोट्या छोट्या भेंड्या तयार व्हायला सुरुवात झाली आहे. एकदा भेंडीच्या झाडाला भेंड्या यायला लागल्या की पुढचे 2-3 महिने भेंड्या येत राहतात. जितक्या भेंड्या तुम्ही तोडाल तितकी झाडं नवीन फुलं फुलवतं आणि नवीन भेंड्या तयार करतं. शक्यतो भेंड्या कोवळ्याच तोडाव्यात. भेंडी झाडावरच जर जून झाली तर मग झाड त्याची सगळी शक्ती बिया तयार करण्याकडे घालवायला लागतं आणि मग नवीन भेंड्या तयार होण्याचं प्रमाण कमी होतं. त्यामुळे भेंड्या कोवळ्या असतानाच तोडून घ्याव्यात. त्याची भाजीही जास्त छान होते. काही भेंड्या भाजीसाठी तयार झालेल्या आहेत, सो त्या आपण हार्वेस्ट करणार आहोत. कोवळ्या कोवळ्या छान भेंड्या मिळालेल्या आहेत. भेंडीच्या झाडाला भेंड्या यायला लागल्यानंतर जास्त न्यूट्रिशनची गरज भासते, त्यामुळे मी महिन्यातनं 2 वेळेला 3-3 मुठी गांडूळ खत किंवा शेणखत या 18x26च्या ग्रोबॅगेत देत होते. आणि त्याचबरोबर दर 15 दिवसांनी जीवामृतही घालत होते. त्याचा खूपच छान रिझल्ट दिसून येतो आहे. भेंडीच्या या ग्रोबॅगला सकाळ संध्याकाळ मी 1-1 लिटर पाणीही घालत होते. सो या एवढ्या भेंड्या निघालेल्या आहेत. थोडीशी एका माणसापुरती भाजी होईल याच्यात. घरच्या भेंडीची ही ताजी ताजी भाजी मी केलेली आहे. 1 किंवा 2 माणसांनाही पुरेशी होईल. छानपैकी मातीच्या भांड्यात केलेली आहे. मातीच्या भांड्यात भाज्यांची चव अजून अप्रतिम येते. आठवड्याभरात आता भेंडीची आम्ही दुसरी हार्वेस्ट घेतो आहे. एकदा भेंड्या यायला लागल्या झाडांना की 2-3 महिने भेंड्या येत राहतात आणि आपण दर काही दिवसांनी त्याची भाजी करत राहू शकतो. भेंडीच्या झाडावरती लीफ मायनर नावाच्या अळीचा थोडाफार मला त्रास झाला, ज्याच्यात हे असं पांढरं पांढरं डिझाईन तयार होतं. तर त्यासाठी गोमूत्र मी फवारत होते. गोमूत्रामध्ये 1 भाग गोमूत्र 9 भाग पाणी असं झाडांवरती मी फवारत होते आणि त्याचा चांगला रिझल्ट मला दिसून आला. 7च दिवसांनी ही भेंडीची अजून एक हार्वेस्ट आम्हाला मिळालेली आहे. आमच्या बागेतल्या भेंड्यांची हार्वेस्ट. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनललाही सबस्क्राईब करा. थँक्यू.